कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकांक नमस्कार. खबरी सांगता हरीश नाईक. लाईफ गार्ड नासतना क्रिकेट खेळाडून वाचयले पर्यटकालो जीव. कारवार समुद्र किनाऱ्याचेर बुडच्या 2 पर्यटकांक स्थानिक युवकान स्वताच्या जीवाची पर्वा न करता 2 पर्यटकाले जीव वाचून मानवतेचे दर्शन दाखवून दिले. सकाळी 7 वाजच्या सुमारास एक पर्यटक बापूय आणि तेगेलो चलो समुद्रात पोहोचीसाठी गेले. त्यावेळार समुद्राच्या जोरदार येवच्या लाटा लागून दोघी जण लाटात अडकून बुडू लागले. किनाऱ्या लागीं मैदानाचेर खेळती आशिल्ल्या कोकण खारी वाडा हांच्या युवकान मदतीसाठी धांवचो आवाज आयकताच क्षणाचो बी विलंब न करता समुद्रात धाव घेतली. साहसीपणे उदकात उतरन पर्यटक बापूय आणि चल्याक सुरक्षीत भायर काडच्या युवकांमध्ये गौतम बानावळी, अजित माळसेकर, साईनाथ बानावळी, विघ्नेश, श्रेयस, अमन, अजय आणि राहुल हेमगेलो समावेश आशिल्लो. सामान्यतः समुद्र किनाऱ्याचेर लाईफ गार्ड सेवा सकाळी 8 वाजल्यापासून सुरू जाता. मात्र ही घटना सकाळी 7 वाजता घडिल्ल्यान त्या वेळार सरकारी बचाव पथक उपस्थित नाशिल्ले. जर हे क्रिकेट खेळाडू हिंगा ना जाल्यार मोठी दुर्घटना घडची शक्यता आशिल्ली. वेळारूच धाडस आणि प्रसंगावधान दाखोवन पर्यटकाले जीव वाचोवच्या ह्या युवकाचेर नागरिकां खंयच्यान कौतुकाचो वर्षाव जाती आसा. ते पळय 2 लोक फ्लोटिंग आणि करू लागला. ना ना वयरच असतो फ्लोट करू लागलो तो. गौतम गेला. तेमी गेला बरे जाले तेमी आशिल्ले म्हणून. खबर ना कोण म्हणून बुडता म्हणले की आमगेले पोरा वचून बुडता म्हणून आवाज केले की आमगेले खेळटे खेळटे पोर गेला तो. रिस्क नाही ते कळना ते न्हंयत पोवचे अल्लग उरता आणि हिंगा अल्लग उरता. समुद्रात ते वयते रावता तेम कळना ते मुखार मुखार. लोक सांगतात एक सेकंड ना उदी 1 सेकंड. गुड जॉब गौतम. बहुत बढ़िया. ना ना पिया नाही. रेस्ट करून 2 निमिष रेस्ट करून नीचे बैठो थोड़ा देर बैठो. नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षांच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. सकाळपराक बंद पडिल्ल्या बसा लागून प्रवाशाले हाल. कारवार. सकाळी 2 बस बंद पडिल्ल्यान प्रवाशाले मोठी हाल जाल्ली घटना घडली. मादनगिरीच्यान सकाळी 8:15 वाजता अंकोलाकडे येवची बस तळगेरी वाठारात अचानक बंद पडली. त्याच वेळार गंगावळी मार्गान धावची आनी एक बस
गंगेकोळ वाठारात निकामी जाऊन रस्त्यावरच उभी राहिली. जुन्या आणि जीर्ण बसामुळे प्रवाशांक रोज त्रास सहन करचो पडटी असून गुजरी बसची जुगलबंदी अशी अवस्था तयार झाली असा. गंगावळी वाठारात खासगी वाहनांची वाहतूक रस्त्यावर उभी असलेल्या बसामुळे विस्कळीत झाली. वाहतूक सुरळीत करण्यासाठी नागरिकांनी स्वतः पुढाकार घेऊन बस ढकलून बाजूवरच्या प्रयत्न केले. या घटनेमुळे नागरिकांमध्ये आणि प्रवाशांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त झाली असा. स्थानिकांनी सांगितले की बसाच्या अवस्थे लागून वायव्य कर्नाटक राज्य परिवहन महामंडळाच्या वरिष्ठ अधिकाऱ्याकडे वारंवार तक्रारी आणि निवेदन देऊन सुद्धा कसली बी ठोस कारवाई झाली नाही. प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे संतप्त झालेल्या नागरिकांना आता आंदोलनाचा इशारा दिला असून बघीत सार्वजनिक निषेध आंदोलन करण्याची तयारी सुरू असल्याचे सांगले. आलिशान घर आता कारवारात साकारची सुवर्ण संधी. कारवारात बाळ शिवाजी कॉलेजा लागी अत्याधुनिक सुविधां सजेल्ले फक्त 5 आकर्षक बंगल्यांचो खास प्रोजेक्ट. भक्कम आणि भूकंपरोधक RCC बांधकाम, आकर्षक सागवान लाकडाचे मेलामाइन पॉलिश मुख्य दरवाजा सहित उच्च दर्जाचे ब्रँडेड लॉक आणि संपूर्ण घरात मॉड्युलर इलेक्ट्रिकल स्विच. घरात विट्रिफाईड टाइल्स फ्लोरिंग, जिन्यासाठी ग्रेनाइट फ्लोरिंग आणि स्वयंपाकघरात ग्रेनाइट प्लॅटफॉर्मसह स्टेनलेस स्टील सिंक. प्रत्येक बंगल्यासाठी स्वतंत्र कार पार्किंग आणि खिडकीसाठी UPVC अल्युमिनियम स्लायडिंग शटर. फलात टीव्ही, टेलिफोन आणि इंटरकॉम पॉइंट्स. तसेच बेडरूमात AC साठी विशेष व्यवस्था. बाथरूमात उच्च दर्जाचे सॅनिटरी वेअर, CP फिटिंग्स आणि हॉट कोल्ड शॉवर सुविधा मिळतली. मर्यादित बंगल्याचो हा प्रोजेक्ट तुमगेल्या कुटुंबासाठी सुरक्षित, आरामदायी आणि आधुनिक निवास. अधिक माहितीसाठी स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचेर संपर्क करा. गेल्या 2 दिवसा पहिले अचानक येयल्या वादळी वाऱ्या लागून एक गायीचा मृत्यू आणि 39 विजेचे खांब कोसळले. कारवार 2 दिवसा पहिले अचानक आलेल्या वादळी वाऱ्यानं कारवार जिल्ह्यात मोठे नुकसान झाले असून कारवार तालुक्यात सार्वजनिक मालमत्तेचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असा. विजेच्या तारीचा धक्का लागून गायीचा मृत्यू झालो आणि 39 विजेचे खांब कोसळले. वादळी वाऱ्यामुळे झाडाची मोठी फांदी वीज तारेचेर पडिल्यान PWD क्वार्टर्स वाठारात वीज तारा तुटून एक घराच्या गटाचेर पडली. सकाळपराक या गटाक स्पर्श जाल्ल्यान एक मोठ्या गायीचो जाग्यारच मृत्यू झालो. रोज सकाळी घरातले सदस्य याच गटांतल्यान भायर येताले. मात्र सुदैवान कोण बी व्यक्ती या गटाक स्पर्श करचे पयलेच गायीन स्पर्श केल्यान आणि मोठी मानवहानी जावची टळली. स्थानिकान रात्रीच तुटिल्या वीज तारेची माहिती मेळ्ळ्यानंतर त्या मार्गान येवच्या जनावरांक तसेच स्विगी आणि झोमॅटो घेऊन येतल्याक आडून दवरल्याचे सांगते असत. स्थानिकांनी सांगितल्याप्रमाणे त्या रात्री वीज पुरवठो खंडित केलो. मात्र नंतर परत वीज पुरवठो सुरू केलो आणि त्यानंतर सकाळी गायीचो विजेच्या धक्क्यान मृत्यू झालो. विजेचे खांब पडिल्यान हेस्कॉम विभागाक 5 लाख रुपयाचे नुकसान झाले असा. कदरा वाठारात सगळ्यात जास्त नुकसान झाले असा. रुक्मिणी ज्वेलर्स, सदाशिवगड, कारवार. सुंदर आणि आकर्षक दागिन्या खातीर विश्वासाचे नाव रुक्मिणी ज्वेलर्स. हिंगा भांगर, चांदी आणि डायमंडाचे वेगळे वेगळे प्रकाराचे दागिने मिळतात. लग्न, साखरपुडो, सण, उत्सव किंवा कसलो खास प्रसंग असो, प्रत्येक क्षण अधिक खास करच्याक हांगा उत्तम कलेक्शन उपलब्ध असा. पारंपरिक डिझायनासोबत आधुनिक आणि ट्रेंडिंग डिझायनाची मोठी निवड हांगा मिळता. आमगेली दुकानात दर्जेदार दागिने, योग्य दर आणि ग्राहकाक उत्तम सेवा ही आमगेली खासियत असा. अनुभवी कारागिरान काळजीपूर्वक तयार केलेले दागिने तुमगेले सौंदर्याक अजून उदळ करतात. ग्राहकाचो विश्वास राखून सर्वोत्तम गुणवत्ता दिवचे आमगेले ध्येय असा. आजच भेट दियात आणि तुमगेले आवडीचे सुंदर दागिने घेयात. अधिक माहितीसाठी स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचेर संपर्क करा. रुक्मिणी ज्वेलर्स, विश्वास, गुणवत्ता आणि सौंदर्याचे प्रतीक. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.